हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेवल 2 चा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण भगवद्गीतेचा अध्याय 18वा मोक्ष संन्यास योगचं अध्ययन करतो आहोत. तर वर्गाची सुरुवात आपण मंगलाचरणने करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः. ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर सर्वात प्रथम इस्कॉनचे संस्थापक आचार्य कृष्ण कृपामूर्ती भक्तिवेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद यांना आपण साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला भगवद्गीता एवढ्या साध्या सोप्या शब्दामध्ये आपल्या समोर ठेवली, समजावून सांगितली आणि त्यामुळेच हे अध्ययन आपण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला, झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेतला. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकांचा सखोल अर्थ समजावून सांगितला. माझा अभ्यास सतत पुढे सुरू राहावा यासाठी मला माताजींनी खूप प्रोत्साहन दिलं. माझ्या कोहोस्ट मिनल माताजी, त्यानंतर संजना माताजी ही काही दिवस होत्या, त्यांनी सहकार्य केलं. तेजस्विनी माताजींनी सहकार्य केलं. तसंच आपली पूर्ण टेक्निकल टीम असते या कोर्सच्या मागे, ज्यांच्या सहकार्याशिवाय आपल्याला हा उपक्रम पुढे सुरू ठेवणं शक्य होत नाही. तर या सर्वांचे खूप धन्यवाद. उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. मिनल माताजी, तुमचा गॅलेक्सी A03 आहे का? आज तसं नाव आलंय का? का मिनल माताजी अजून जॉईन नाही झालेल्या? म्यूट आहात. गॅलेक्सी A03 बहुतेक मिनल माताजी आहेत का? माताजी अनम्यूट करा तुम्ही. बरं, ठीक आहे, होतील त्या जॉईन. हा, तर आपण 60 अध्याय जे बघितले, 60 अध्याय नाही, 60 श्लोक बघितले भगवद्गीतेच्या अंतिम अध्यायामधले, पूर्ण केलेले आहेत आपण. मोक्ष संन्यास योग हे या अध्यायाचं नाव होतं. या अध्यायामध्ये भगवंतांनी शरणागतीचा मार्ग कसा सर्वोच्च आहे हे सांगण्यासाठी आपल्याला प्रकृतीच्या 3 गुणातून मुक्त होण्याचा सल्ला दिला. आपण 14व्या अध्यायापासून हे प्रकृतीचे 3 गुण कसे जीवाला बद्ध करतात, त्यांचं बंधन हे कसं अदृश्य बेड्यांच्या स्वरूपात असतं हे आपण जाणून घेतलेलं आहे. 17व्या अध्यायामध्ये आपण जाणून घेतलं की मनुष्याची श्रद्धा कशी प्रभावित करतात हे 3 गुण, आणि श्रद्धा प्रभावित झाल्यामुळे तो यज्ञ करतो, तो मनुष्य किंवा दान करतो, तप करतो, त्या सगळ्यांवर त्याचा परिणाम होतो. म्हणजे या स्थूल गोष्टी आहेत, त्यांच्यावरती झालेला परिणाम आपण बघितला. आणि 18व्या अध्यायाचे सुरुवातीचे काही श्लोक आपण सूक्ष्मतेने होणारा परिणाम बघितला. कर्त्यावर कसा परिणाम होतो, त्यानंतर कर्मावरती कसा परिणाम होतो, मनुष्याच्या सुखावर कसा परिणाम होतो, त्यानंतर तो निर्णय घेतो त्याच्यावर कसा परिणाम होतो, त्याच्या बुद्धीवर कसा परिणाम होतो, या अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या आहेत. आता काल आपण जे बघितलं, कालचे श्लोक जे बघितले, त्याच्यामध्ये आपण हे समजून घेतलं की आपल्याला कृष्णाने सांगितलंय की तुम्हाला या 3 गुणांना
पार करावं लागेल, गुणातीत अवस्था प्राप्त करावी लागेल. आणि ही गुणातीत अवस्थाच प्राप्त करण्यासाठी आपल्याला कृष्णांना शरण जावं लागेल. आणि कृष्णांना शरण जायचं म्हणजे काय, तर त्यांच्या उपदेशांचं आपल्याला पालन केलं पाहिजे. आता इथे असं कृष्ण का म्हणालेत की मला शरण यायला पाहिजे, कारण ही जी प्रकृती आहे, त्रिगुणात्मक प्रकृती, ही त्यांची शक्ती आहे, त्यांच्या अधिपत्याखालीच ती कार्य करते. जेव्हा बद्ध जीव भगवंतांच्या शरणार्थ जातो, भगवंतांची शरणागती घेतो, तेव्हा मात्र ही मायाशक्ती किंवा त्रिगुणात्मक प्रकृती त्या जीवाला काही अजून हानी पोचवू शकत नाही. आणि भगवंतांबरोबर जोडून घेतल्याने त्यातल्या अशुद्धता ज्या त्याला बद्ध करतात आता इथे भौतिक जगात, त्या हळूहळू कमी होऊ लागतात आणि इथून भौतिक जगातून तो एक एक पाऊल म्हणतात तसं काढतो आणि भगवंतांच्या भगवत धामाकडे जायला अग्रेसर होतो. तर आता आज आपण 61व्या श्लोकापासून सुरुवात करतोय. तर ती स्लाइड मी घेते जरा स्क्रीनवरती. हा, हरे कृष्ण मिनल माताजी. हरे कृष्ण. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन निष्तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्ररूढानि मायया. हे अर्जुना, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनविलेल्या यंत्रावरती आरूढ आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात काय सांगितलंय की कृष्ण प्रत्येकाच्या हृदयस्थळी परमात्मा म्हणून स्थित आहेत. सर्व जीवांचे भ्रमण म्हणजे मृत्यूनंतर कुठला जीव आता कुठे जाणार, 84 लक्ष प्रजातींपैकी कुठला देह घेणार, हे नियंत्रण कृष्ण करत आहेत. भ्रामयन सर्वभूतानी म्हणून म्हटलेलं आहे, भ्रमण करतो तो जीव. आता परमात्मा म्हणून सर्व जीवांच्या सर्व कर्मांचे भगवंत हे साक्षी असतात. जीवाला देहांतर केल्यानंतर गतजन्माची स्मृती राहत नाही, पण कृष्ण जीवाच्या हृदयात राहून त्या जीवाला मार्गदर्शन करतात, तशी प्रेरणा देतात. म्हणजे त्यांच्या योजनेनुसारच जीवाला ते विशिष्ट शरीर प्राप्त होतं, जिथे तो त्याच्या इच्छा आता पूर्ण करू शकतो. म्हणजे भगवंत जीवाचं भ्रमण म्हणजे मृत्यूनंतर आता कुठलं शरीर तो घेणार याची अनुमती देतात. तसंच जीवाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रकृतीच्या द्वारे तशा सुविधा प्रदान केल्या जातात. त्यामुळे आपण पूर्णपणे भगवंतांवरती निर्भर आहोत, हे अवलंबून आहोत, हे आपल्याला समजलं पाहिजे. सर्व जीव हे भगवंतांच्याच नियंत्रणाखाली आहेत आणि म्हणूनच त्यांना शरण जाण्यात आपलं हित आहे. हे खूप महत्वाचं कृष्णाने सांगितलं की जीव हा स्वतंत्र नसतो. ज्या क्षणी जीव असा विचार करतो ना की मी स्वतंत्र आहे, मी कर्ता आहे, म्हणून मीच भोगता आहे, हा मिथ्या अहंकार त्याच्या बंधनाचं कारण ठरतो. आणि मायाशक्तीच्या प्रभावाने जीव भ्रमित होऊन स्वतःला भगवंताहून स्वतंत्र मानतो आणि बंधनामध्ये अडकत जातो. आता आपण पुढचा बघूया, 62वा श्लोक. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परां शांतिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे कृष्ण अर्जुनाला सांगतात की निसंशय होऊन परमेश्वराला पूर्णपणे शरण जा. तमेव शरणम गच्छ असे शब्द आलेत, जे करण्याने तुला परमशांती प्राप्त होईल. कृष्णांना शरण गेल्यानेच त्यांच्या शाश्वत अशा भगवत धामाची प्राप्ती आपल्याला होऊ शकते. प्राप्स्यसी शाश्वतम असं म्हटलेलं आहे बघा. तर बद्ध जीवासाठी हा सुटकेचा मार्ग कृष्णांनी सांगितला की तुम्ही मला शरण या. अर्जुनाने आता खरं तर 10व्या अध्यायातच स्वीकार केलेला आहे की कृष्ण कसे आहेत, परब्रह्म आहेत, परमधाम आहेत, भगवान श्री म्हणजे साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत, परम पुरुषोत्तम आहेत आणि त्यांच्याहून श्रेष्ठ असं कोणीच नाही. त्यांना शरण जाण्यातच जीवासाठी ते हितकारक आहे असं म्हटलेलं आहे. आता इथे हा 18वा अध्याय आपल्याला जसं अनेकदा आपण म्हणतो की आधी सांगितलेल्या ज्ञानाची उजळणी परत आलेली आहे, म्हणून इथे कृष्ण परत एकदा ही आठवण करून देत आहेत. आता 63वा बघूया आपण. हरे कृष्ण.
इति ते ज्ञानम् आख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया विमृश्येतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे कृष्ण अर्जुनाला म्हणतात की मी तुला भगवद्गीतेचं आता संपूर्ण ज्ञान दिलेलं आहे. अत्याधिक गुह्यतर असं गुह्यतम असं ज्ञान दिलेलं आहे. पण इथे अर्जुनाला असं म्हणत नाहीत कृष्ण की जसं आता तुला मी सांगितलं तसंच तू कर. कृष्ण म्हणतात यथा इच्छसी तथा कुरु, म्हणजे जशी आता तुझी इच्छा असेल तसं तू कर. तर यावरून आपण समजू शकतो की भगवंत जीवाला जे आंशिक स्वातंत्र्य देतात त्याच्यामध्ये कधीही हस्तक्षेप करत नाहीत. भगवद्गीतेचं हे अतिशय गुह्य असं ज्ञान देऊनही म्हणजे भौतिक जगातून सुटकेचा मार्ग कृष्णाने अर्जुनाला दिला. पण ते आपल्याला कुठल्याही प्रकारची बळजबरी करत नाहीत. हाच मार्ग तुम्ही अवलंबला पाहिजे म्हणून. जीवाला त्यांनी जे सूक्ष्म स्वातंत्र्य दिलंय निर्णय करण्यासाठी ठरवण्यासाठी त्यामध्ये ते कधीही हस्तक्षेप करत नाहीत. आपण भगवद्गीतेचं पूर्ण अध्ययन केलंय आणि काय करायचं हा निर्णय कृष्णांनी हा आपल्यावरती सोडलेला आहे. म्हणजे हा उपदेश ऐकून आता कृष्णांची शरणागती आपण घ्यायची का मायेचाच दास व्हायचं, इंद्रिय तृप्ती करतच भौतिक जगामध्ये दुःख भोगायचं, हे आपण ठरवण्याचं स्वातंत्र्य आहे. आणि त्याप्रमाणे जो निर्णय घेऊ त्याप्रमाणे आपल्याला भविष्यात परिणामांना सामोरंही जावं लागेल. आता आपण पुढचा बघूया. 64. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वगुह्यतमं भूय शृणु मे परमं वचः इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम्. तू माझा अतिशय प्रिय सखा असल्यामुळे मी तुला सर्व ज्ञानामधील अत्याधिक गुह्यतर असे परमश्रेष्ठ वचन पुन्हा सांगतो. तुझ्या हितार्थ असलेले हे परम गोपनीय ज्ञान आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता प्रथम कृष्णांनी दुसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाला आत्म्याचं ज्ञान दिलंय. आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत, ज्याला गुह्य ज्ञान म्हटलेलं आहे. त्याहून अधिक जे गुह्य ज्ञान होतं त्याला गुह्यतर ज्ञान म्हटले. ते काय आहे की हा आत्मा कृष्णांचा अंश आहे, कृष्णांपासून आलेला आहे. आणि 9व्या अध्यायामध्ये गुह्यतम असं ज्ञान दिलं. त्या ज्ञानाला कृष्णांनी सांगितलं की अंशाचं कार्य काय, कर्तव्य काय आहे, स्वामींची सेवा करणं, म्हणजे भगवंतांची सेवा करणं हे त्याचं कर्तव्य आहे. तर 9व्या अध्यायामध्ये हे कृष्णांनी सांगितलं अर्जुनाला की कशा प्रकारे सेवा केली पाहिजे, कुठल्याही व्यक्तीने किंवा कुठल्याही आत्म्याने भगवंतांची सेवा कशा प्रकारे केली पाहिजे ते सांगणारा जो श्लोक होता तो 9व्या अध्यायातला 34वा श्लोक, जो सगळ्यात महत्वाचा आहे. मन्मना भव मद्भक्तो, ज्याच्यामध्ये कृष्ण सांगतात सदैव माझं चिंतन कर, मला नमस्कार कर, माझी भक्ती कर, आणि अशा प्रकारे माझ्याशी संलग्न राहिलास तर तुला माझी प्राप्ती करता येईल. हे परमगुह्य ज्ञान आता अर्जुनाला परत एकदा कृष्ण आठवण करून देतायत या ज्ञानाची. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की अर्जुनाला सांगतात की तुला आता हे मी भगवद्गीतेचं परमगुह्य असं ज्ञान दिलं कारण तू माझा प्रिय सखा आहेस. आता अर्जुन कृष्णांचा प्रिय मित्र पण होता आणि त्यांचा भक्तही होता. आणि आपण 4थ्या अध्यायामध्ये आधी शिकलेलो आहे की कृष्णांनी अर्जुनाची का निवड केली हे ज्ञान देण्यासाठी. तर तिथे तो शब्द आले होते बघा, भक्तोसी मे सखा चेती, म्हणजे भगवंतांशी असणाऱ्या ह्या अत्यंत पुरातन असं संबंधाचं हे जे विज्ञान आहे मी तुला का सांगतो, कृष्ण म्हणाले, कारण तू माझा भक्त आहेस तसाच माझा मित्रही आहेस. म्हणजे कोणी आता सामान्य मनुष्य भगवद्गीतेचं हे ज्ञान समजू शकत नाही. त्यासाठी कृष्णांना शरण जाऊन त्यांचं भक्त होणं आवश्यक आहे, त्यांच्यावर श्रद्धा असणं आवश्यक आहे. भगवद्गीतेचं ज्ञान, कृष्णांची वाणी ही समजून घेण्यासाठी ही पात्रता आहे. त्यांना शरण जाणं, त्यांची भक्ती करणं. आता 9व्या अध्यायातला जो शेवटचा श्लोक होता ज्याच्यामध्ये हे परमगुह्य ज्ञान त्यांनी दिलं, आता तेच ज्ञान आता परत एकदा आठवण करून देण्यासाठी अर्जुनाच्या माध्यमातून हे आपल्या सर्वांना आठवण करून देण्यासाठी आता पुढचा श्लोक आलेला आहे, तो आपण बघूया. हा श्लोक 9व्या अध्यायातला जो 34वा श्लोक आहे तसंच आहे, थोडेसे शब्दामध्ये बदल आहे. तो आता आपण वाचूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैशसि सत्यन्ते प्रतिजाने प्रियोऽसि मे. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर.
याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 9व्या अध्यायात उल्लेख केलेला हा जो 34वा श्लोक परमगुह्य ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं, ज्याला भगवद्गीतेचं सार म्हटलं जातं, एवढा तो महत्वाचा श्लोक होता. आणि तोच श्लोक आता 2 वेळा इथे भगवद्गीतेमध्ये कृष्ण बोललेले आहेत. कृष्णांचं हे परम वचन आहे. आणि अर्जुन जो त्यांचा इष्टोसी मे दृढमिती असं वर्णन आहे बघा, म्हणजे मला तू अतिशय प्रिय आहेस अर्जुन, म्हणून तुला हे मी ज्ञान देतोय जे तुझ्या हिताचे आहे, असं कृष्ण म्हणालेले आहेत. तर कृष्ण म्हणतात सदैव माझं चिंतन कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर, माझं पूजन कर, आणि असं केलंस तर तू निश्चितपणे मला प्राप्त होशील. मी हे तुला प्रतिज्ञेने सांगतो. प्रतिजाने असे जे शब्द आहेत त्याचा अर्थ आहे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू मला अत्यंत प्रिय आहेस. आता बघा, अर्जुन तर भगवंतांचा भक्तही आहे आणि त्यांच्या आदेशाचं पालन करणं हे ते आपल्या जीवनाचं तो ध्येय मानतो. आणि हे मान्य करण्यासाठी त्याच्या मनामध्ये आता कुठलाही गोंधळ नाहीये. भगवंतांची हीच इच्छा आहे की भौतिक जगामध्ये जे दुःख भोगत आहेत, जे जीव आहेत म्हणजे भरकटलेले आहेत, बद्ध झालेले आहेत अशुद्धतांनी, सर्वांनी भक्तीमध्ये त्यांच्या जोडून घेऊन त्यांच्या आदेशानुसार कर्म करतील आणि कर्मफळ भगवंतांना अर्पण करतील, तर भगवंतांच्या इच्छेविरुद्ध जाणार नाहीत, म्हणजे शास्त्रांच्या विरुद्ध विकर्म करणार नाहीत, तर मग निश्चितपणे त्यांना सर्वांना भगवंतांची प्राप्ती होऊ शकते. तर 700 श्लोक एकूण भगवद्गीतेत आलेत. तर त्यापैकी 2दा आलेल्या श्लोकाचं हेच महत्व आहे की आपण आपल्या जीवनाला असं कृष्ण भावना भावित वळण दिलं पाहिजे की आपल्याला कृष्णांचं स्मरण सतत होत राहील. म्हणजे कृष्ण इथे प्रतिज्ञापूर्वक सांगतात की जो कोणी अशा प्रकारे कृष्ण भावनेचं पालन करेल तो माझ्या भगवत धामाची प्राप्ती करू शकेल. आता 8व्या अध्यायात आपण एक श्लोक शिकलो होतो जिथे कृष्ण म्हणाले होते की अंतसमयी जसा भाव असेल तसंच पुढचं शरीर प्राप्त होईल. यम यम वापी स्मरण भाव त्यजती अंते कलेवरम. आता जसा अभाव अंतसमयी असेल तसंच शरीर जर का मृत्यूनंतर मिळणार असेल तर अंतसमयी कुठला भाव आहे हे मनुष्य कसा म्हणजे कसं ठरेल, तर जीवनभर त्याने कसं काय केलेलं आहे, त्याचं जीवन कसं राहिलंय. एखादा आता भक्त आहे त्याने दिवनभर कृष्णांचं स्मरण केलेलं असेल, त्याला तोच सराव आहे, तर अंतसमयी त्याला निश्चितपणे कृष्ण आठवतील आणि पुढे भगवद्धामाची त्याला प्राप्तीही होईल. तर हेच भगवद्गीतेचं सार भगवंतांनी सांगितलं की प्रतिक्षण भगवंतांचं आपल्याला चिंतन करता यावं, असं जीवन आपलं पाहिजे. केंद्रस्थानी कृष्ण पाहिजेत. अर्जुन भगवंतांचा प्रिय सखा आहे आणि म्हणून त्याला हे महत्वपूर्ण ज्ञान त्याला दिलं त्यांनी, आणि अर्जुनाच्या द्वारे आपल्या सर्वबद्ध जीवांना ही आठवण करून दिली कृष्णांनी की तुमचं जीवन आता अशा प्रकारे तुम्ही आखा की कृष्ण भावना भावित जीवन जगा, मला केंद्रस्थानी ठेवा आणि जे काही तुम्ही कार्य करत असाल ते माझं स्मरण करून करा. आपण 8व्या अध्यायामध्ये हा पण श्लोक शिकलो होतो. अर्जुनाला कृष्ण समजावतात की माम अनुस्मर युद्धच, म्हणजे माझं स्मरण ठेवत तू युद्ध कर. आता अर्जुनासाठी युद्ध म्हणजे त्याचं स्वधर्म कर्म होतं, कारण तो क्षत्रिय होता. आपली जी काही स्वधर्म कर्म आहेत त्यात ते करत असताना आपल्याला माम अनुस्मर म्हणजे कृष्णांचं स्मरण ठेवलं पाहिजे. आता 66वा श्लोक बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वा सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग करून केवळ मलाच शरण ये. मी तुला सर्व पापांमधून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर शरणागतीचा महत्व सांगणारा, भगवंतांची शरणागती घेण्याचं महत्व सांगणारा हा खूप म्हणजे महत्वाचा श्लोक आहे आणि ज्याचा स्वीकार यापूर्वी बघा अनेक भक्तांनी केलेला आहे. शरणागती भगवंतांची घेतलेली आहे आणि भक्त हनुमान आहेत, भक्त प्रल्हाद आहेत, ज्यांनी निसंशयपणे भगवंतांचं सर्वश्रेष्ठत्व स्वीकार केलं आणि प्रेमाने भगवंतांची शरणागती घेतली. तर अर्जुनानेही आधी बघा मनात त्याने ठरवलं होतं युद्ध करायचं नाही म्हणून, ते आता सर्व विचार त्याने सोडून दिले. भगवंतांच्या आदेशाचं पालन करीत तो युद्ध करणार आहे. तर कृष्ण म्हणतात माम एकम शरणम व्रज, म्हणजे केवळ मलाच शरण आहे. कृष्णांची शरणागती हाच सगळ्यात
मोठा धर्म आहे, म्हणजे खरा धर्म आहे. आता कृष्ण इथे म्हणतात असं केलंस तर तुला सर्व पापांमधून मी मुक्त करेन. आता ही जी भक्तिमय सेवा असते, कृष्णांच्या बरोबर आपण जेव्हा जोडून घेतो, कृष्णांची आपण भक्तिमय सेवा करतो, ती आपल्याला सर्व पापांतून मुक्त करते असं कृष्णाने सांगितलं. मा शुच म्हणजे घाबरू नकोस, मला शरण आलास तर मी तुझा उद्धार करेन. आता कृष्ण हे सुहृदम आहेत. सुहृदम सर्व भूतानाम असं त्यांचं वर्णन आपण 5व्या अध्यायातल्या 29व्या श्लोकात केलं होतं. म्हणजे आपल्या सर्वांचे ते पालन करता आहेत, रक्षण करता आहेत, हित करता आहेत. तर त्यामुळे त्यांना शरण जाण्यातच आपल्या सर्वांचं हित आहे. आता कोणी विचार करेल की माझं जीवन आता पूर्ण मी पापमय जीवन जगलेलो आहे, आता मी कृष्णांकडे कसं जाऊ, किंवा कोणी दुसरा विचार करेल आता माझं खूप वय झालं, आतापर्यंत मी कृष्णांच्या बरोबर जोडून घेतलेलो नाही, तर मला असं वाटतंय की माझी वेळ निघून गेली, आता मी नाही पुढे जाऊ शकत कृष्णांच्या बरोबर जोडून घ्यायला. तर या सर्वांच्यासाठी कृष्णांनी सांगितलंय की तुम्ही घाबरू नका. मा शुचा हा शब्द सगळ्यांच्यासाठी आहे, की कारण कृष्ण हे दयाळू आहेत. आणि आपण जसं म्हटलं की भौतिक जगामध्ये जेही बद्ध जीव आहेत, सगळ्यांची सुटका व्हावी कृष्ण भावनेशी जोडून घेऊन, ही त्यांची इच्छा आहे. तर त्यामुळे ज्या परिस्थितीत असाल, ज्या ठिकाणी असाल, तिथूनच माझ्या बरोबर जोडून घ्या, हे कृष्ण सांगतात. दुःखालयम अशाश्वतम मधून सर्वांनी आपली सुटका करून घ्या, माझ्या धामात या. आणि त्यासाठी शरणागतीचा मार्ग हा कृष्णांनी सांगितला. जी कर्म आपल्याला आता कृष्ण भावनेमध्ये प्रगती करायला मदत करतात, ती आपण केली पाहिजेत. जी आपल्याला कृष्ण भावनेतून दूर नेतात, ती आपल्याला करणं टाळलं पाहिजे. पण जी कर्म प्रगती होण्यासाठी, म्हणजे आपल्याला समजतंय की ही कर्म केल्याने, कृष्ण भावना भावित कार्य केल्याने आपली आता प्रगती होणार आहे, अशा कार्यामध्ये उत्साहाने, तत्परतेने आपण सहभाग घेतला पाहिजे. आता कोणी व्यक्ती हाच विचार करतो ना की कृष्णांकडे जायचं म्हणजे मला पवित्र असायला हवं, शुद्ध असायला हवं. कोणी आता पापी व्यक्ती असेल तर तो म्हणेल मला आता कृष्णांचं स्मरण कसं होईल. पण कृष्ण हेच इथे समजावून सांगतात की तुमची हृदय शुद्धी करण्यासाठी वेगळं काही करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही माझी शरण घ्या. शरण घेण्याचा हाच मार्ग 65व्या श्लोकामध्ये कृष्णांनी सांगितला, की जे केल्याने तुमची शुद्धी होईल. आता सर्व धर्मां परित्यज्य हे जे शब्द आहेत ना, हे खूप महत्वाचे आहेत. त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे. सर्व धर्मांचा त्याग कर, पापांचा त्याग कर असं म्हटलेलं नाहीये. धर्म म्हणजे काय? केवळ भक्तीचा आश्रय घेणे. कुठल्या धर्माचा त्याग करायला सांगितलंय? तर भक्तीच्या व्यतिरिक्त ज्या गोष्टींवर तुमची श्रद्धा आहे, तिचा त्या सर्व गोष्टींचा त्याग करा. भगवंतांची शरण घेणं हा भागवत धर्म आहे. आणि एकमेव भागवत धर्म किंवा भगवंतांच्या भक्तीचा आश्रय घ्यायला इथे कृष्ण सांगतायत. पण आता कोणी विचार केला की माझ्या मनामध्ये तर खूप भौतिक इच्छा आहेत, अजून त्या काही संपलेल्या नाहीयेत, मग त्या कशा जातील? तर इथे कृष्ण सांगतात की माझी शरण घ्या, त्यातून मी तुमची मुक्ती करेन. बघा आता भोगण्याचं किंवा भौतिक भोग इच्छा भोगण्याचं हे जे एक पापकर्म करण्याचं जे बीज आपल्या सर्वांमध्ये असतं, ते काय असंच जाऊ शकत नाही. केवळ भगवंतांना शरण गेल्यानेच या बीजाचा समूळ नाश होतो. म्हणजे आपण आपल्या शक्तीने आपल्या या भौतिक वासना आपल्यामधून काढून टाकू शकत नाही. केवळ कृष्णांची शरण घेतली तरच ते शक्य होतं. जसं आता कोणाला मोठा आजार झाला असेल, आपण घरगुती उपचार त्याच्यावरती करू शकत नाही, आपल्याला तज्ञ डॉक्टरांकडे जावं लागतं आणि त्यांचा सल्ला घ्यावा लागतो, त्यांनी सांगितलेले उपचार आपल्याला करावे लागतात. तसंच बद्ध जीवाची जर का सुटका या भौतिक जगातून व्हायची असेल, तर धैर्यपूर्वक कृष्णांची भक्ती त्याला करत राहिलं पाहिजे, ज्यामुळे अनादी अनादी काळापासून त्याच्या ज्या वासना आहेत आणि ज्यामुळे त्याला वारंवार आता शरीर इथे घ्यावं लागतंय, त्या भगवत कृपेने सर्व नष्ट होतील. जसं आता डॉक्टरांकडे गेलो आपण, त्यांनी ते औषधोपचार सुरू केले, तर ते औषध घेतल्यानंतर आपला आजार हळूहळू बरा होऊ लागतो. तसंच जरी आपल्यामध्ये वासना असतील, आपण पापकर्म करीत असू, तरीही कृष्णांबरोबर जोडून घेतल्याने, त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालत त्यांची सेवा करत असताना आपण क्रमशः शुद्ध होत जातो. म्हणजे शुद्ध भक्त होण्याची इच्छा असेल तर प्रथम तो व्यक्ती भगवत सेवेमध्ये जोडून घेईल स्वतःला, मग जप करेल, श्रवणम कीर्तनम स्मरणम इत्यादी करेल. आता ह्या सर्व गोष्टींमध्ये रुची त्याला येत जरी नसली तरी धैर्यपूर्वक तो करत राहायला पाहिजे, हे आपल्याला आचार्य सांगतात बघा. जसं आता सकाळ आपण म्हटलं की डॉक्टरांकडे गेलो आणि आज सकाळी डॉक्टरांनी आपल्याला औषध दिलं आणि आता ते औषध आपण घरी येऊन घेतलं, पण संध्याकाळी आपण ठणठणीत बरे झालो असं होत नाही. कारण आपला रोगही जुना आहे, तो जसा बरं व्हायला वेळ लागतो,
आणि बरा होईपर्यंत औषधं, पथ्य हे आपल्याला करीत राहावं लागतं. तसंच भगवंतांची भक्ती आपल्यातील वासनांना नष्ट करण्यासाठी पूर्ण समर्थ आहे. याहून श्रेष्ठ भक्ती मार्गाहून श्रेष्ठ अन्य कुठलाही उपाय नाही हे आपल्याला समजतं. म्हणजे इथे आपण काय लक्षात घेतलं की दुसऱ्या शब्दामध्ये सांगायचं तर भगवंतांची शरणागती घेणं हा एकमेव पर्याय आपल्याकडे आहे. जर का आपल्याला इथून सुटका, दुःखालय अशाश्वतम मधून सुटका करून घ्यायची असेल आणि भगवत धामामध्ये जायचं असेल तर. अन्यथा कुठला, आणि ज्या परिस्थितीत आहोत म्हणजे भगवंतांकडे जोडून घेण्यासाठी आता त्यांनी कंडिशनही सांगितली, तुम्ही ज्या परिस्थितीत आहात, जसे आहात, जिथे आहात, त्या परिस्थितीतून माझ्याकडे जोडून घ्या आणि मग परिणाम तुमचे बदलतील, जसं माझ्या शास्त्रांप्रमाणे तुम्ही कार्य करत राहाल तर. आता पुढचा बघूया आपण 67. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चाशुश्रूषवे वाचन न च मायोभ्यसूयति. जो तप करत नाही, जो भक्त नाही, जो भक्तिमय सेवा करीत नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपला उपदेश पूर्ण केल्यानंतर कृष्ण इथे गीतेची महिमा सांगतात. म्हणजे ही भगवद्गीता श्रवण करण्याचा परिणाम किंवा ज्याला आपण म्हणतो फलश्रुती ती सांगितलेली आहे. आता गीतेचा उपदेश अर्जुनाला सांगितल्यानंतर कृष्ण या ज्ञानाचा प्रचार कसा करावा, या म्हणजे पुढे प्रचार प्रसार कसा करावा याबद्दल सांगितलेलं आहे. आता दोन प्रकारचे लोक असतात बघा, की पहिला प्रकार म्हणजे ज्यांना कृष्णांबद्दल काहीच ज्ञान नसतं, जसे आता हे पाश्चात्य देशातले लोक होते. आणि दुसरे म्हणजे ज्यांना कृष्णांच्या बद्दल माहिती असते पण तरीही ते कृष्णांच्या वरती श्रद्धा ठेवत नाहीत, उलट तर त्यांचा द्वेषच करतात, ज्यांची आसुरी प्रवृत्ती असते. म्हणजे आता ज्यांना कृष्णांच्या बद्दल काहीच ज्ञान नसतं त्यांना आपण कृष्णांच्या बद्दल अधिक म्हणजे त्यांना ज्ञान देऊन त्यांना कृष्ण भावनाशी जोडून घेण्यासाठी प्रेरित करू शकतो. जसे आता पाश्चात्य देशामध्ये जे लोक होते ज्यांना श्रीला प्रभुपाद यांनी कृष्ण भावना दिली, त्यांना कृष्ण कोण हे माहिती नव्हतं, प्रभू श्रीराम कोण आहेत हे माहिती नव्हतं, पण तरीही त्यांनी श्रीला प्रभुपाद यांनी त्यांना हरे कृष्ण महामंत्राचा जप करण्यासाठी प्रेरणा दिली आणि त्यांची पुस्तकं वाचायला सांगितली, मंदिरामध्ये जाण्यासाठी इत्यादी प्रोत्साहन दिलं. आता तसंच इथे जे आपल्या संपर्कात कोणी असतील अशा प्रकारचे लोक की ज्यांची भगवंतांवरती श्रद्धा अजून नाहीये पण ते भगवंतांचा द्वेष करत नाही, त्यांना आपण या गोष्टीमध्ये कृष्ण भावना देण्यासाठी प्रयत्न करू शकतो. पण जे आता कृष्णांचा द्वेष करतात म्हणजे ज्यांची प्रवृत्ती आसुरी प्रवृत्ती आहे, ते स्वतःला सर्वश्रेष्ठ मानतात, कृष्णांचा द्वेष करतात, त्यांची श्रद्धा त्यांच्यावरती नाहीये, तर आपण काही त्यांना ज्ञान दिलं तर त्याच्यातून ती चूक काढतात, संशय व्यक्त करतात, तर्क काढतात, तर असं म्हणजे त्यांची थोडक्यात श्रद्धा नाहीये. तर अशांना कृष्णांचा उपदेश भगवद्गीता हे ते जाणूच शकणार नाही, त्याचं महत्व समजू शकणार नाही. त्यामुळे श्रीला प्रभुपाद सांगतात की अशा श्रद्धाहीन कृष्णांचा मत्सर करणाऱ्याला ही भगवद्गीता सांगू नये. आता म्हणजे दुसऱ्या शब्दात सांगायचं तर भगवद्गीता ही भक्तांच्यासाठी आहे, जे भौतिक जगात इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये व्यग्र आहेत त्यांना भगवद्गीतेचा उपदेश समजू शकत नाही. ज्याने कधी कुठल्या वैष्णवाची कधी सेवा केलेली नाही, शुद्ध भक्ताच्या वाणीला प्रमाण मानून कुठलीही साधना केलेली नाही, कृष्ण भावना भावित भक्ती सेवेच्या आचरणाचा कधीही प्रयत्न केला नाही, तर त्यांना हे ज्ञान कधी सांगू नये असं कृष्णांनी सांगितलेलं आहे या 67व्या श्लोकामध्ये. आता आपण पुढचा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. य इमं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैशत्य संशयः. जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्तिमय सेवा प्राप्त होईल आणि अंततः तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. हरे बरं कृष्ण. एकच मिनिट. हरे कृष्ण.
हा, क्षमस्व. आता आपण या 68व्या श्लोकामध्ये काय सांगितलंय कृष्णांनी, तर भगवंतांची अमृतवाणी असलेली ही भगवद्गीता यांचं म्हणजे ज्ञानाचं यथार्थ रूपात जो पुढे प्रस्तुत करतो, म्हणजे करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो, त्याची भक्तीमध्ये प्रगती होईल असं कृष्ण म्हणतात. तो शुद्ध भक्तिमय जीवनामध्ये उन्नत होईल आणि निश्चितपणे भगवत धामामध्ये परत येऊ शकेल. तर श्रीला प्रभुपाद या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये आपल्याला सांगतात की कल्पनेप्रमाणे भगवद्गीतेचा विवेचन करण्याचा कधीही प्रयत्न करण्यास तयार असणाऱ्यांनाच भगवद्गीतेचं ज्ञान दिलं जावं. म्हणजेच भगवद्गीतेची चर्चा ही भक्तांमध्ये केली जावी. भगवद्गीतेचा हा जो विषय आहे ना, हा भौतिक जगात जे शुष्क ज्ञान असतं तसा नसून हा भगवत भक्तांसाठी विशेष करून हे ज्ञान आहे. तर आपण हे भगवद्गीतेचं ज्ञान श्रीला प्रभुपाद यांच्या प्रयत्नामुळे घेऊ शकलो. केवढ्या सहज सोप्या शब्दामध्ये त्यांनी आपली बुद्धी ग्रहण करू शकेल अशा स्वरूपात हे ज्ञान त्यांनी आपल्या समोर ठेवलं. म्हणजे केवढी कृपा आहे त्यांची आपल्यावरती. भौतिकातून सुटकेचा मार्ग त्यांनी आपल्याला एवढ्या साध्या सरळ शब्दांमध्ये समजावून सांगितला. तर जिथे आहोत तिथून श्रीला प्रभुपाद यांना आपण साष्टांग प्रणाम करूया त्यासाठी. आता आपण भगवद्गीता वाचून आपण हा अर्थ समजू शकत नाही, तर त्यासाठी अधिकृत व्यक्तींकडून ती आपल्याला समजून घेतली पाहिजे. श्रीला प्रभुपाद यांच्यासारख्या कृष्णांच्या शुद्ध भक्ताच्या लेखणीमधून ही गीता आपल्या समोर आहे, तर त्यामुळेच हे अध्ययन आपण इतके दिवस करत आहोत. त्यांच्या आशीर्वादानेच हे ज्ञान आपण समजून घेऊ शकलो. तर इथे जसं कृष्ण म्हणतात की जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्तिमय सेवा प्राप्त होईल. म्हणजे आपण श्रीला प्रभुपादांच्या बाबतीत हे समजू शकतो की त्यांना कशी कृष्ण कृपा प्राप्त झाली आहे. आता 69वा सॉरी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरो भुवि. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात कृष्ण म्हणतात की हे जे परमगुह्य ज्ञान इतरांपर्यंत यथार्थ रूपात पोहोचवण्याचा जो प्रयत्न करतो त्याहून अधिक प्रिय मला कोणी असा नाही. म्हणजे भगवंतांची सेवा करतोय तो या प्रकारे, म्हणून असा प्रिय सेवक मला कोणी नाही म्हणतात. आता आपण ही भगवद्गीता ही समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. या ज्ञानाचा प्रचार प्रसार तुम्हीही पुढे सुरू ठेवू शकता. आपले मित्रमंडळी आहेत, नातेवाईक आहेत, त्यांना या उपक्रमाची लिंक तुम्ही पाठवून त्यांना या कृष्ण भावनेशी जोडून घेऊ शकता. आता श्रीला प्रभुपाद यांची पुस्तकं आहेत ती वाचायला देऊ शकता. आता श्रीला प्रभुपाद हे कितीतरी देशांमध्ये जाऊन त्यांनी कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार केला. म्हणजे बघा ते किती प्रिय असतील कृष्णांना. तर श्रीला प्रभुपाद च्या प्रती आपणही असा एक प्रामाणिक प्रयत्न करूया त्यांच्या सेवेमध्ये. ही उपक्रमाची लिंक आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून त्यांनाही या ज्ञानाचा लाभ घेण्याची संधी आपण प्राप्त करून देऊ शकतो. तर श्रीला प्रभुपाद यांच्या कार्यामध्ये केलेलं एक छोटस योगदान आपण असं म्हणूया त्याला, त्यांच्या आनंदासाठी हे कार्य करण्याचा म्हणजे एक निष्काम सेवा आपल्या हातून करण्याचा हा प्रयत्न असेल. आणि ते कृष्ण म्हणतात की माझ्या शुद्ध भक्तांची सेवा जो करतो, माझ्या शुद्ध भक्ताला सेवा करून प्रसन्न करतो, तर तो भक्त मला अतिशय प्रिय असतो. त्यामुळे श्रीला प्रभुपाद यांच्यासारख्या शुद्ध भक्ताच्या कार्यामध्ये सर्वांना ह्यामध्ये जोडून घेण्यासाठी कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून आपणही प्रयत्न करू शकतो. म्हणजे या अशा कार्यामध्ये आपण नेहमी उत्साहाने तत्परतेने सहभाग घेतला पाहिजे. कृष्ण भावनेशी जोडून घेण्याची जी कार्य आहे ती आपण जसं म्हटलं ना, जी कार्य आपल्याला कृष्ण भावनेमध्ये प्रगती मार्गावरती नेतात ती कार्य आपल्याला अधिकाधिक करता आलं करायला पाहिजेत, आणि जी कार्य आपल्याला आता भौतिक जगातली कार्य आहे ती हळूहळू कमी करत गेलं पाहिजे. आता 70वा बघूया आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अध्यक्षते चय इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम् इष्टस्यामिति मे मतिः. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण सर्वांनी अध्ययन वर्गाला येऊन भगवद्गीता समजून घेण्याचा प्रयत्न केला.
आणि आता हाही अध्याय आपला पूर्ण होत आलेला आहे. तर निश्चितच सर्वांवर कृष्णांची कृपा आहे. मायेचा प्रभाव असणाऱ्या या भौतिक जगातून तास दीड तास काढून भगवद्गीतेच्या अध्ययनाला रोज येणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. म्हणजे आपण आपली इच्छा असते आणि प्रयत्न असतात, त्याप्रमाणे कृष्णांची कृपा ही आपल्याला प्राप्त झाली म्हणून हे होऊ शकलं. आता इथे कृष्ण म्हणतात की जो या पवित्र संवादाचे म्हणजे कृष्ण आणि अर्जुन यांच्यामधील संवादाचे अध्ययन करतो, तो स्वतःच्या बुद्धीने माझे पूजन करतो. बघा, भगवद्गीता समजून घेणं, त्याचा अर्थ समजून घेणं हे काही सोपी गोष्ट नाहीये. प्रचंड बुद्धिमत्तेचं काम आहे. आणि भगवद्गीतेचं ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपले प्रामाणिक प्रयत्न बघून कृष्णच आपल्याला तशी शक्ती देतात, तशी बुद्धी देतात ते ज्ञान ग्रहण करण्याची. आपण चतुर्श्लोकी गीतेमधले जे 2 श्लोक समजून घेतले होते की तेषां सतत युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तम येन माम उपयांती ते. आणि 11वा श्लोक होता तेषां एव अनुकंपार्थम अहम अज्ञानजं तमः नाशयाम्य आत्मभावस्तो ज्ञानदीपेन भास्वता. म्हणजे जेव्हा कृष्ण कृपा करतात तेव्हा हे ज्ञान गुरूंच्या द्वारे आपल्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था ते करतात. मग गुरूंची सेवा करीत त्यांना शंका विचारून हे ज्ञान आपण व्यवस्थितपणे समजून घेऊ शकतो. आणि मनुष्य जन्म जो प्राप्त आपल्याला झालेला आहे, या मनुष्य जन्मामध्ये भगवद्गीतेशी संपर्क येणं, अधिकृत व्यक्तीकडून ती समजून घेण्याची संधी मिळणं आणि हे ज्ञान घेऊन कृष्ण भावनेमध्ये प्रगती करणं. म्हणजे आधी आपण 18व्या श्लोकामध्ये सुरुवातीचा श्लोक होता बघा, कर्माला प्रेरणा देणारे 3 घटक म्हणजे ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता, हे सर्व काही जुळून आलंय बघा. आता त्याचा उपयोग करून मनुष्य जीवन आपल्याला सार्थकी लावता येतं. भौतिक जगामध्ये व्यक्तीला केव्हा बुद्धिमान म्हटलं जातं, ती स्थूल बुद्धी असते ऍक्च्युली. पण जेव्हा तो भौतिक ज्ञान प्राप्त करतो, त्याच्यात प्रावीण्य प्राप्त करतो. पण आध्यात्मिक ज्ञान, जसं की आता हे भगवद्गीता आहे, हे ज्ञान घेण्यासाठी बुद्धी सूक्ष्म असावी लागते, जी साधनेने तयार होते. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा सातत्याने चिकाटीने साधक स्वाध्याय करतो, मनन करतो, चिंतन करतो, तेव्हा ती बुद्धी सूक्ष्म सूक्ष्म अशी होत जाते. कारण साधकाचे प्रयत्न बघून, त्याची गुरूंच्या प्रती निष्ठा बघून, ज्ञान जाणून घेण्याची उत्सुकता बघून कृष्णच त्याला ही दिव्य बुद्धी प्रदान करतात. ज्या बुद्धीने नित्य नूतन सखोल असे सूक्ष्म अर्थ तो समजू शकतो. आणि त्यासाठी आपण म्हणतो की भगवद्गीता ही कृष्णांच्या भक्ताकडूनच आपण समजून घेतली पाहिजे. अन्यथा भौतिक बुद्धीने, भौतिक अशुद्धतामुळे अयोग्य अर्थ लागू शकतात. आणि कृष्ण नेमकं आपल्याला काय सांगू इच्छित आहेत एखाद्या श्लोकाच्या द्वारे, हे कृष्णांचा शुद्ध भक्तच जाणून ते म्हणजे आपल्याला तसं सांगू शकतो. कृष्णांची वाणी जशीच्या तशी सर्वांच्या समोर सोप्या भाषेत सांगण्याचं कार्य केवळ एखादा शुद्ध भक्तच करू शकतो. कारण कृष्णच अशा शुद्ध भक्ताला त्या वाणीची शक्ती देतात, परमात्मा रूपाने आंतरिक प्रेरणा देतात, योग्य ते शब्द योग्य त्यावेळी सांगण्याचे. आणि अशी वाणी मग आपल्यामध्ये परिवर्तन घडून आणू शकते. श्रीला प्रभुपाद म्हणत असत की हे कार्य भगवद्गीतेचे जे काही अनुवाद त्यांनी लिहिले, श्रीमद भागवतमचं लिहिलं, हे कृष्णाने माझ्याकडून लिहून घेतले. म्हणजे काही एक भाग ते लिहित असत, परत जप करत असत, परत लिहित असत, अशा प्रकारे त्यांचं हे कार्य आहे. तर आपण म्हणतो ना, रजोगुण तमोगुणी व्यक्तीमध्ये आपल्यासारखा सामान्य व्यक्तींनी त्यांना सल्ला दिला, काही मार्गदर्शन केलं, तर त्यांच्या वागण्यात काही बदल होऊ शकत नाही. एखादा शुद्ध भक्तच त्यांच्यामध्ये असे उचित बदल घडवून आणू शकतो. ही शक्ती एका शुद्ध भक्तामध्येच असू शकते, कारण त्यामागे त्या शुद्ध भक्ताला शक्ती देणारे कृष्ण असतात. आता 71. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभालोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो, तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण सांगतात की जो मनुष्य या पवित्र संवादाचे श्रवण करतो, तर त्याची फलश्रुती म्हणजे तो सर्व पापांपासून मुक्त होतो. तर त्यासाठी मनुष्याने निसंशय होऊन पूर्ण श्रद्धेने जर प्रमाणित भगवत भक्ताकडून भगवद्गीतेचं श्रवण केलं, तर तो सर्व पापांमधून मुक्त होऊ शकतो. भगवद्गीता ही कृष्णांची वाणी आहे आणि कृष्णांचं नावच आहे मुकुंद. मुकुंद म्हणजे मुक्ती प्रदान करणारे.
तर इथे श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये सांगतात की भगवद्गीतेचं हे श्रवण मुख्यतः भक्तच करतात, कारण भक्तांनाच कृष्णांची वाणी ऐकण्यामध्ये रस असतो. कृष्णांची वाणी सतत ऐकावी अशी भक्ताचीच एखाद्या इच्छा असू शकते, कारण भगवंतांची वाणी ऐकून तो भक्त कधीच तृप्त होत नाही. याहून अधिक ऐकायला मिळावी, भगवंतांकडून याहून अधिक काहीतरी समजायला मिळावं ही इच्छा त्या भक्ताची असते. आणि जे भगवद्गीता समजून घेण्याचा अशा प्रकारे बुद्धीने प्रयत्न करतात ते माझे पूजन करतात, हे यापूर्वीच कृष्ण म्हणालेले आहेत. तर यापूर्वी 12व्या अध्यायामध्येही म्हणजे 8वा जो श्लोक होता त्याच्यामध्ये कृष्ण म्हणतात बघा, मय्येव मन आधत्स्व मयी बुद्धिम निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वम न संशय. म्हणजे मी पुरुषोत्तम भगवंतावर आपले मन तू स्थिर कर, आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर आणि अशा रीतीने निसंदेह सदैव माझ्यामध्ये वास करशील. म्हणजे आपण पण म्हणताना अध्ययन वर्ग म्हणतो बघा, म्हणजे काय अर्थ समजून घेतो आपण श्लोकांचा आपल्या बुद्धीच्या द्वारे, म्हणजे बुद्धी कृष्णांबरोबर जोडून घेण्याचा आपला हा प्रयत्न आहे. तर कृष्ण आधीच्या श्लोकात पण अध्येष्यते असा शब्द वापरतात त्यासाठीच. तर या दोन्ही श्लोकांमध्ये भगवद्गीतेचं अध्ययन करण्याची फलश्रुती सांगितली कृष्णांनी. म्हणजे कृष्णांवर ज्यांची श्रद्धा आहे तो कृष्णांना परमपुरुषोत्तम साक्षात भगवान मानतो तेव्हाच ही फलश्रुती प्राप्त होते. आता कोणी मनुष्य असेल की जो कृष्णांचा भक्त नसला आणि तरी मात्र त्यांचा द्वेष करत नाही, तरी भगवद्गीतेचं श्रवण करून जेव्हा अधिकृत व्यक्तीकडून तो श्रवण करतो तोही भक्तीमध्ये जोडून घेऊ शकतो स्वतःला. म्हणजे अशा प्रकारची संधी भगवंत प्रत्येकाला उपलब्ध करून देतात सर्व पापांमधून मुक्त होण्याची. ज्यांची भगवंतांवरती श्रद्धा आहे ते तर कृपा प्राप्त करतातच, पण अजूनपर्यंत ज्यांची श्रद्धा झालेली नाही भगवंतांवर पण ते द्वेष करत नाहीत भगवंतांचा, म्हणजे त्यांना हे ज्ञान नाहीये कृष्णांच्या बद्दल, पण अशांनीही जर का भगवद्गीतेचं श्रवण केलं तर तेही भक्तीमध्ये जोडले जातात, हे इथे विशेष सांगितलेलं आहे. आता म्हणजे कृष्णांवर ज्याची श्रद्धा आहे तो तर निसंशयपणे तो प्राप्त करणारच आहे कृपा, पण ज्यांची भक्तीमध्ये जे जोडलेले नाही आहेत आता त्यांनाही भवितव्यामध्ये ही कृपा प्राप्त होऊ शकते. आता 72वा बघूया आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कच्चिदेतच्छ्रुतं पार्थ त्वय्येकाग्रेण चेतसा कच्चित् ज्ञानमसम्मोह प्रनष्टस्ते धनंजय. हे पार्थ, हे धनंजया, हे गीताशास्त्र एकाग्र चित्ताने श्रवण केलेस का? आणि तुझा मोह आणि अज्ञान आता नष्ट झाले का? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आतापर्यंत कृष्णांनी गीतेचा प्रचार करणाऱ्याचं, पठण करणाऱ्याचं आणि श्रवण करणाऱ्याचं महात्म्य सांगितलं. आणि इथे कृष्ण अर्जुनाला विचारतात आता की मी जे तुला सांगितलं तर ते तू समजलंस का? हा उपदेश तुला कळला का? नीटपणे सगळं समजून ऐकून घेतलंस का तू? म्हणजे ऐकलं नशील, तुला समजलं नसेल तर मी परत सांगतो, कारण आता युद्ध समोर आहे आणि अर्जुनाचं अज्ञान नष्ट होणं हा उद्देश आहे भगवंतांच्या ही गीता सांगण्याच्या मागचा, म्हणून तसं विचारतात त्याला. आता खरं तर साक्षात कृष्णांकडून जो हे ज्ञान घेतो किंवा श्रीला प्रभुपाद या त्यांच्या शुद्ध भक्तांकडून हे ज्ञान घेतो त्याचं अज्ञान तर नष्ट होतच, पण ही भगवंतांची अमृतवाणी आहे आणि जो भाग्यवान भक्त याचं श्रवण करून कृष्ण भावने चं पालन करून शुद्ध भक्त होतो आणि तो परम भाग्यवान ठरतो, कारण त्याला भगवत धामामध्ये प्रवेश करता येतो. आता या श्रवणाने, भगवद्गीतेच्या श्रवणाने हृदयातील अंधकार रूपी अज्ञान दूर होतं आणि तिथे ज्ञानाचा दीप प्रज्वलित होतो. पण भगवद्गीता हे एक सामान्य पुस्तक आहे, म्हणजे भौतिकामध्ये जशी अनेक पुस्तकं असतात तसंच एक पुस्तक आपण समजून जर का त्याचं श्रवण केलं किंवा अध्ययन केलं तर मात्र ही कृपा प्राप्त होऊ शकत नाही. साक्षात परमपुरुषोत्तम भगवंतांची ही वाणी आहे असं समजून अत्यंत लक्षपूर्वक मनपूर्वक जर का श्रवण केलं तर तेव्हा हा लाभ मात्र निश्चितपणे प्राप्त होतो. आता आपण पुढचा बघू. 73. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन उवाच नष्टो मोहस्मृतिर्लब्ध्वा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोऽस्मि गतसन्देह करिष्ये वचनं तव. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, हे अच्युता, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ निश्चयी आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास सिद्ध आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता अर्जुन बोलतोय, नष्टो मोह म्हणतोय, माझा मोह नष्ट झालेला आहे. आणि बघा आता अर्जुन प्रथम भ्रमित झाला होता, मोहित झाला होता, आणि हे सर्व माझे नातेवाईक आहेत असं म्हणून युद्ध करायला नकार देत होता. मोहवश होऊन त्याने युद्ध करायला जो नकार दिला होता तेव्हा तो म्हणत होता की माझ्या प्रियजनांची माझ्या हातून हत्या घडेल. पण आता भगवंतांकडून भगवद्गीता ऐकल्यावरती अर्जुन या मोहातून मुक्त झाला. तो हे जणू म्हणजे तो हे जाणू शकला की कृष्ण हे माझे मित्रच नाहीत तर साक्षात परमपुरुषोत्तम भगवान आहेत. आणि अर्जुन कृष्णांना का जाणू शकला की ते भगवान आहेत? कारण त्याने भगवद्गीतेचा हा जो उपदेश आहे, भगवंतांची वाणी, त्याचं अत्यंत मनपूर्वक लक्षपूर्वक श्रवण केलं होतं. आता भगवद्गीतेचा हा उपदेश कृष्णांची अमृतवाणी आहे, आणि हे समजून श्रद्धेने अत्यंत श्रद्धापूर्वक जो त्याचं श्रवण करतो त्या मनुष्याला सर्व ज्ञान प्राप्त होऊ शकतो. जे समजल्यावरती ते जाणतो की कृष्ण आणि माझं एक नातं आहे, सेवक आणि स्वामी यासारखं, आणि कृष्णांना तो शरण जातो. तर इथे लक्षात हेच घेतलं पाहिजे की आपणही अर्जुनासारखे मोहग्रस्तच असतो या भौतिक जगामध्ये. प्रकृतीने बद्ध असतो हे त्याचसाठी म्हटलं जातं आपल्याला. म्हणजे त्या बद्ध असल्यामुळे त्या बाहेरचा विचार आपण करू शकत नाही. तर ज्या भौतिक मध्ये ज्या गोष्टी आहेत, नश्वर स्वरूपाच्या आहेत, त्यांना प्राप्त करण्यासाठी, त्यांना सांभाळून ठेवण्यासाठी आपण खूप उत्सुक असतो. पण जी शाश्वत गोष्ट आहे, कृष्ण भावना, जी आपल्यासाठी खूप महत्वाची आहे, तिथे मात्र आपण दुर्लक्ष करतो. यालाच ही भ्रमित अवस्था म्हटली गेलेली आहे. पण भगवद्गीता समजून घेतल्यानंतर आपल्याला अगदी नीटपणे समजतं की कृष्ण भावना हीच शाश्वत आहे, आणि आपल्या आत्म्याला कृष्णांच्या बरोबर जोडून जोडण्यामध्ये इतकं आपलं हित आहे की याहून श्रेष्ठ काही कार्य असूच शकत नाही जे आपण मनुष्य जीवनाने प्राप्त करू शकतो. जो कृष्णांना शरण जातो, कृष्ण भावनेचा अशा प्रकारे स्वीकार करतो, भौतिक जगातून तरून जातो. आता इथे अर्जुन म्हणतो ना, माझा मोह नष्ट झालेला आहे, मी संशयमुक्त झालेलो आहे, आणि तुमच्या आदेशानुसार आता मी कर्म करायला तयार आहे. आता 63व्या श्लोकामध्ये बघा कृष्ण म्हणाले होते अर्जुनाला की यथा इच्छसी तथा कुरु, म्हणजे जशी तुझी इच्छा असेल तसं आता अर्जुना तू कर. तर अर्जुन इथे लगेच कृष्णांना म्हणतो करिष्ये वचनम तव, म्हणजे तुम्ही दिलेला जो उपदेश आहे जसं मला करायला सांगितलंय मी अगदी तसंच करेन. तर हाच आपला पण भाव व्हावा अर्जुनासारखा. बुद्धिमान व्यक्ती तोच आहे जो कृष्णांच्या आदेशाचं पालन करतो. जरी कृष्ण म्हणाले आहेत की यथा इच्छसी तथा कुरु, म्हणजे तुला जसं करायचं तसं ठरव, तुझं स्वातंत्र्य आहे, तरी आपल्या मनात असा विचार यायला नाही पाहिजे की मी आता हे करू का ते करू का. असं नाही, आपल्याला अर्जुनासारखं बुद्धिमान होऊन ठरवायला पाहिजे की जे कृष्णांनी सांगितलं आहे भगवद्गीतेमध्ये तसंच मला केलं पाहिजे. कारण कृष्णांचा उपदेश हा सर्वश्रेष्ठ आहे, याहून श्रेष्ठ काही असू शकत नाही. कृष्णांच्या आदेशाचं निसंशयपणे पालन करणं म्हणजेच त्यांची शरणागती घेणं होय. आता आपण आपल्या भारत देशामध्ये राहतो, आपण एक जबाबदार नागरिक का म्हटले जातो? कारण आपण बघा, जे सामाजिक सुव्यवस्था ठेवण्यासाठी काही नियम असतात, काही कायदे असतात, या सगळ्यांचं पालन करतो ना, जबाबदारीने पालन करतो. कोणी पालन करत नसेल तर त्याला आपण समजावतो, तेव्हा तोही जबाबदार नागरिक बनतो. तसंच कृष्णांचा भक्त म्हणजे कृष्णांची शरणागती म्हणजेच त्यांच्या उपदेशांचं पालन करणं होय. आता पुढचा बघूया, 74-75 एकत्र वाचू माताजी. हरे कृष्ण. संजय उवाच इत्यहं वासुदेवस्य पार्थस्य च महात्मनः संवादमिममश्रौषम् अद्भुतं रोमहर्षणम् व्यासप्रसादात् श्रुतवान् एतद् गुह्यमहं परम् योगं योगेश्वरात् कृष्णात् साक्षात् कथयत स्वयं. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असताना साक्षात त्यांच्याकडूनच मी हे ऐकले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता संजय बोलतोय धृतराष्ट्रकडे की वासुदेव म्हणजे कृष्ण आणि पार्थ म्हणजे अर्जुन या दोन्ही महात्म्यांमधला संवाद अद्भुत होता.
आणि संजय म्हणतो हा पवित्र संवाद ऐकण्याचं सौभाग्य मला प्राप्त झालं. तर इथे संजय धृतराष्ट्राकडे बोलताना म्हणतो की माझे गुरु व्यासदेव यांचा आशीर्वाद मला प्राप्त झाला, त्यामुळे युद्धभूमीवर काय चाललंय याचं वर्णन करून मी तुम्हाला सांगू शकलो. व्यासदेव हे संजयचे गुरु होते आणि व्यासदेवांच्या कृपेने संजय ही भगवंतांना जाणू शकला, त्यांचा हा उपदेश समजू शकला. तर या श्लोकामध्ये आता इथे म्हणजे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंची कृपा असल्याशिवाय आपण कृष्णांना जाणू शकत नाही हे तत्व आपल्याला सांगितलंय, गुरूंचं महत्व सांगितलंय. गुरु शिष्य परंपरा ही कृष्णांनी बनवलेली योजना आहे, ज्याद्वारे गुरूंच्या माध्यमातून आपण भगवंतांना जाणणं आपल्याला शक्य होईल. आता अर्जुनाने कृष्णांनाच गुरु मानलं, त्यांच्याकडूनच भगवद्गीतेचा उपदेश श्रवण केला. पण संजयलाही व्यासदेव हे जे त्याचे आध्यात्मिक गुरु होते त्यांच्या कृपेमुळे श्रीकृष्णांकडून तो श्रवण करू शकला. तर इथे श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये सांगतात की श्रीकृष्णांकडून साक्षात श्रवण करणं आणि व्यासदेव यांच्यासारख्या प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून हा उपदेश श्रवण करणं यामध्ये मुळीच भेद नाही. आध्यात्मिक गुरु हा श्री व्यासदेवांचा प्रतिनिधी म्हटला जातो, म्हणून वैदिक पद्धतीप्रमाणे आध्यात्मिक गुरूंच्या जन्मतिथीला त्यांचे सर्व शिष्य व्यासपूजेचं आयोजन करतात. गुरुपौर्णिमेचा उत्सव असतो ना, तो श्री व्यासदेव यांना समर्पित आहे. व्यास पौर्णिमा असंही म्हटलं जातं आणि हाच त्यांचा जन्मदिवस मानला गेलाय. आणि जे सर्व वेद आहेत म्हणजे त्यांचं विभाजन व्यासदेवांनी आजच्या दिवशी केलं, म्हणून तो दिवस मानला गेलेला आहे. तर या श्लोकात परत एकदा गुरु शिष्य परंपरेचं महत्व आपल्याला सांगितलेलं आहे. हे महत्व संजय इथे सांगतोय आणि कृष्णांना सांगण्यासाठी आपल्याला गुरूंचा आश्रय घ्यावाच लागतो, कारण ही योजना कृष्णांनी तशी बनवली. कृष्णांना प्रत्यक्ष न जाणता म्हणजे डायरेक्टली आपण कृष्णांपर्यंत पोचायचं असं ठरवलं तर ते शक्य नाही. आध्यात्मिक गुरूंच्या माध्यमातूनच आपण त्यांना जाणू शकतो. आणि प्रमाणित आध्यात्मिक गुरु हे परंपरेतून आलेले असतात, पारदर्शक माध्यमाप्रमाणे. पारदर्शक माध्यम म्हणजे कसं की जसं काचेतून आपल्याला पलीकडचं दृश्य दिसतं ना, तसंच गुरूंच्या माध्यमातून भगवंतांची अनुभूती आपण करू शकतो. तर आपणही अशा एका प्रमाणित गुरु परंपरेतूनच ही कृष्णांची वाणी समजून घेण्याचा हा प्रयत्न केलाय. जसं लहान बाळ असतं बघा, 6-7 महिन्याचं, नुकतंच आता खायला तो सुरू करतोय, तर त्याची आई त्याला कसं आता अन्न देईल, भात मुरडून देईल किंवा असं मिक्सरमध्ये वाटून बारीक असं ते करून देईल की ते बाळ आता सहजपणे खाऊ शकेल अशा स्वरूपात त्याला ती अन्न ते तयार करून देते. तसंच आपल्यासारख्या सामान्य साधकांची बुद्धी ग्रहण करू शकेल अशा शब्दामध्ये श्रीला प्रभुपाद यांनी ही भगवद्गीता आपल्याला समजून सांगितली. आणि श्रीला प्रभुपाद यांच्यावरती कृष्णांची खूप कृपा होती. अनेक कार्यामधून हे आपण सिद्ध झालेले आहे. त्यांचे एक एक आपण जसं बघितलं की वयाच्या 70व्या वर्षानंतर त्यांनी जे कार्य केलं ते केवळ कृष्णांची कृपा होती, गुरूंची कृपा त्यांच्यावर होती, म्हणूनच ते सिद्ध झालं. आणि त्यामुळेच त्यांची भगवद्गीता जशी आहे तशी याचं अध्ययन करून आपणही कृष्ण भक्त झालो. देश विदेशामध्ये श्रीला प्रभुपाद यांच्या या भाषेमुळे हजारो लाखो लोक कृष्ण भक्त झाले. कृष्ण भावनेचा त्यांनी स्वीकार केला. सर्व नियामक तत्व ते आजही पाळतात, जप करतात, नित्य भगवद्गीता श्रीमद भागवतम याचं श्रवण करतात, पठण करतात, प्रसादच घेतात आणि एक साधं सरळ अत्यंत म्हणजे असं जीवन अत्यंत आनंदामध्ये व्यतीत करतात, कारण कृष्ण भावनेशी ते जोडलेले आहेत. आणि एवढ्या संख्येने म्हणजे जगभरात बघा इतक्या संख्येने लोकांना कृष्ण भक्त बनवण्याचं सामर्थ्य श्रीला प्रभुपादांना मिळालं, कारण ते एक शुद्ध भक्त होते आणि त्यामुळेच कृष्णांची त्यांच्यावरती खूप कृपा होती, विशेष कृपा होती. आता 76 आणि 77 एकत्र बघू माताजी. हरे कृष्ण. राजन् संस्मृत्य संस्मृत्य संवादमिममद्भुतम् केशवार्जुनयोः पुण्यं हृष्यामि च पुनः मुहुर्मुहुः. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपम अद्युद्भुतम हरेः विस्मयो मे महान राजन हृष्यामि च पुनः पुनः. हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे संजय धृतराष्ट्राला सांगतोय
की कृष्ण आणि अर्जुन यांच्यामधील पवित्र संवादाचं संस्मृत्य म्हणजे काय, मला स्मरण करूनच मी हृष्यामी म्हणजे मला खूप आनंद होतोय आणि कसं पुन्हा पुन्हा परमानंद प्राप्त होतोय, म्हणून मुहू मुहू असे शब्द आलेले आहेत. आता बघा, हेच सत्य आहे की या संवादाचं श्रवण करून मनुष्य बुद्धिमान होतो, त्याचे सर्व संशय निघून जातात आणि आपलं हित कशामध्ये आहे हे त्याला स्पष्ट होतं. कृष्ण भावनेचा स्वीकार केल्याने वर्तमानातच नाही तर भविष्यातही तो आनंद प्राप्त करतो. आणि श्री व्यासदेव यांच्या कृपेने संजयलाही श्रीकृष्णांची म्हणजे श्रीकृष्णांनी जे हे विश्वरूप प्रगट केलं होतं अर्जुनासाठी, ते अद्भुत असं रूप पाहण्याची त्यालाही संधी मिळाली. पण जेव्हा हे रूप अर्जुनाच्या समोर प्रगट केलं तेव्हा कृष्णांच्या कृपेने इतरही काही महान भक्तांना हे विश्वरूपाचं दर्शन घेता येऊ शकलं. त्यामध्ये श्री व्यासदेव होते. आणि श्री व्यासदेव यांना भगवंतांचा शक्त्यावेश अवतार असं म्हटलं जातं. शक्त्यावेश म्हणजे काय, काही विशिष्ट कार्यासाठी भक्तांना भगवंत अशी शक्ती प्रदान करतात. तर श्री व्यासदेव यांचं खरं नाव काय होतं तर कृष्ण द्वैपायन असं होतं. आणि पण ते प्रसिद्ध झाले वेद व्यास, कारण त्यांनी म्हणजे वेदांचं विभाजन केलं 4 भागांमध्ये, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. तसंच महाभारताचे संकलन करता त्यांना म्हटलं जातं. 18 पुराण त्यांनी लिहिली, ब्रह्मसूत्र लिहिली. तसं खूप मोठं कार्य त्यांचं आहे, म्हणून हे करण्यासाठीच त्यांना शक्ती प्रदान करण्यात आली होती. तर असे हे महान भगवत भक्त असे व्यासदेव होते. त्यामुळे कृष्णांच्या कृपेने ते विश्वरूपाचं दर्शन करू शकले आणि त्यांचा शिष्य संजय यालाही त्यांनी हे रूप प्रगट केलं. तर इथे संजय म्हणतो धृतराष्ट्राला की कृष्णांचं ते विस्मयकारी, अति विशाल, अति भव्य असं विश्वरूपाचं स्मरण करून मला पुन्हा पुन्हा हर्ष होतोय. आता कृष्ण हे तर कसे आहेत, आनंदाचे उगम आहेत, अमर्याद आनंद स्वरूप आहेत. आपणही असाच आनंद बघा त्यांच्या कथा लीला ऐकताना आपल्याला प्राप्त होत असतो. भगवद्गीतेचे श्लोक ऐकून ते म्हणताना त्यांचा अर्थ समजून घेताना त्यातला काही सखोल अर्थ आपल्याला जेव्हा कळतो एक दोनदा वाचल्यानंतर, तर आपल्यालाही असा खूप आनंद होतो. म्हणूनच हा आनंद घेण्यासाठी वारंवार आपण इथे येतो. तर जसं संजयलाही धृतराष्ट्र म्हणजे संजय या धृतराष्ट्राला हाच त्याचा अनुभव कथन करून सांगतोय. तर आपणही गेले काही दिवस हाच अनुभव म्हणजे घेतोय आणि कृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातले काही श्लोक त्यांचा अर्थ समजून घेऊन आपणही खूप आनंद प्राप्त होतो आपल्याला. तर वर्ग संपला आता, तरी श्लोकाचे शब्द काहीतरी आपल्याला विशेष असा शब्द असतो तो आठवतो. आपण जो अर्थ समजून घेतलाय तो इतरांना सांगण्याचा प्रयत्न करतो की भगवद्गीतेतला कुठला भाग मला आवडला हे म्हणजे स्मरण करतो आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारे. तर म्हणजे हा आनंद आपण कारण तो अनुभवलेला असतो आणि म्हणूनच नित्य नियमाने आपण वर्गाला येतही असतो. तर आता जरी आपला हा वर्ग संपला तरी आपल्याला हे स्मरण येत राहतं. भगवद्गीता हा विषयच असा आहे ना, कारण कृष्णांची अमृतवाणी आहे आणि तीच समजून घेण्याचा आपला प्रयत्न होता. तर तुमच्यापैकी अनेकांनी तर परत एकदा हा वर्ग अटेंड करण्याची इच्छा ही आधीच व्यक्त केली आहे. म्हणजे अशी ही परिपूर्ण आपल्याला आनंद देणारी ही कृष्ण भावना असते, याचा आपल्याला थोडीशी झलक तर मिळालेलीच आहे. आपल्यामध्ये भौतिक अशुद्धता आहेत तरीही कृष्ण आपल्याला बघा आनंदाचे ते स्रोत आहेत, याची थोडीशी जाणीव आपल्याला झालेली आहे. आता 78वा बघूया. हरे कृष्ण. हा शेवटचा श्लोक आहे ना माताजी, 3 वेळा हो, म्हणायचा. शेवटचा 3 वेळा. हा. हरे कृष्ण. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्मम. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्मम. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर हा भगवद्गीतेचा अंतिम श्लोक आहे. इथे काय म्हटलंय, यत्र म्हणजे काय तर जेथे, योगेश्वर योगाचे ईश्वर म्हणजे कृष्ण, म्हणजे जिथे योगेश्वर कृष्ण असतात. यत्र पार्थो धनुर्धर म्हणजे जिथे गांडीवधारी पार्थ आहे, अर्जुन असतो.
तत्र श्री विजयोर भूती म्हणजे तिथे श्री लक्ष्मी, विजयभूती म्हणजे त्यांची विभूती किंवा ऐश्वर्य म्हणूया, त्यांच्या शक्ती म्हणूया. ध्रुवा नीती, ध्रुव म्हणजे काय, दृढपणे. नीती म्हणजे सदाचार. मतिर्मम म्हणजे अशी माझी मती आहे, असं आता हे संजयने म्हटलेलं आहे. याआधी संजयने आपला अनुभव धृतराष्ट्राला सांगितला की म्हणजे कृष्ण आणि अर्जुन यांच्या संवाद ऐकून त्याला जो आनंद प्राप्त झाला तो त्याला वर्णन करून सांगितला. आणि इथे तो आता निष्कर्ष देतोय धृतराष्ट्राला भगवद्गीतेचा. आता धृतराष्ट्राला वाटत असेल की जर का माझे पुत्र आता युद्ध जिंकतील तर आता काहीही ती शक्यता उरलेली नाहीये. ज्या बाजूने सर्व जीवांचे स्वामी कृष्ण आहेत, आता ज्यांचा उल्लेख योगेश्वर असा करण्यात आलाय इथे, कारण त्यांचा संबंध सर्व जीवांशी ईश्वर म्हणून आहे, तसंच योगांनी त्यांना जाणून घेऊ शकतो म्हणून योगेश्वर असं वर्णन आहे. तर जिथे अर्जुन आहे त्यांचा विजय हा निश्चित आहे. गीतेचा प्रारंभ धृतराष्ट्राच्या चौकशीने झाला होता बघा. धृतराष्ट्र प्रश्न करत होता, संजयला विचारलं होतं की युद्धस्थळी जमलेले माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र काय करीत आहेत. तर धृतराष्ट्राला आशा होती की त्याचे पुत्र या युद्धामध्ये विजयी होतील. पण इथे जिथे आता योगेश्वर कृष्ण आहे, तिथे धनुर्धारी अर्जुन आहे, तिथे त्यांचा विजय निश्चित आहे. आता बघा, भगवंत तर सर्व व्याप्त आहेतच, पण जिथे त्यांचे भक्त असतात, जे भक्त भगवंतांचं कीर्तन करतात, तिथे भगवंत आपल्या भक्तांसोबत असतातच. अर्जुन कृष्णांचा भक्त आहे आणि त्याने युद्ध जिंकावं म्हणून त्याच्या रथाचे ते सारथी झाले. म्हणजे कृष्णांचा हा संकल्प आहे की पांडव युद्ध जिंकतीलच आणि अर्जुनाला विजय मिळेल म्हणून कृष्णांनी सर्व काही केलं. तर आता जिथे गांडीवधारी हा धनुर्धर अर्जुन आहे, पृथ्वीचा पुत्र म्हणजे कुंती पुत्र आहे, नरनारायण मधला तो नर अवतार आहे, तर अशा स्थानी जिथे भगवान श्रीकृष्ण आहेत, योगेश्वर म्हटलं त्यांना, धनुर्धारी अर्जुन आहे, तिथे श्री लक्ष्मी पण आहेत. याचाच अर्थ काय की पांडव युद्ध जिंकतील आणि युधिष्ठिर महाराज राजा बनतील. भूती म्हणजे काय, विभूती म्हणजे ऐश्वर्य, त्यांची ही उत्तरोत्तर आता वृद्धिंगत होत जातील. ध्रुवनीती म्हणजे न्यायाची प्रवृत्ती असेल, धर्मपालन होईल राज्यामध्ये. अर्जुनाला शंका होती ना, वर्णसंकर तयार होतील, पण युधिष्ठिर महाराज एवढ्या उत्तम प्रकारे त्यांनी राज्य केलं की कुठलीही स्त्री राज्यातली दूषित झाली नाही, कोणी अधर्माच्या मार्गाने गेलं नाही. मग ध्रुव म्हणजे काय तर दृढ, आणि ध्रुव नीती म्हणजे प्रत्येक व्यक्ती ही नीतिमान होती, धर्माच्या स्थानावरती चालत राहिली, राज्यात धर्मपालन झालं. जसं प्रभू रामचंद्रांचं कसं रामराज्य म्हटलं जायचं, तसंच महाराज युधिष्ठिरांचंही राज्य अशाच प्रकारे होतं. तर युधिष्ठिर महाराज हे खूप श्रेष्ठ होते आणि 3 अश्वमेध यज्ञ त्यांनी केले. पण 100 अश्वमेध यज्ञ करणाऱ्या इंद्रापेक्षाही त्यांची कीर्ती अधिक होती, असं श्रीमद भागवतम मध्ये वर्णन आहे. तर इथे या श्लोकामध्ये आपण हेच समजू शकतो की हा भगवद्गीता हा अभ्यास केल्यानंतर म्हणजे आपल्याला हे समजतं, हा भगवंतांचा जो उपदेश आहे, जे परमपुरुषोत्तम साक्षात भगवान श्रीकृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहेत, मी त्यांचा सेवक आहे, त्यांची सेवा करणं, त्यांचं स्मरण ठेवत मला माझी नियत कर्तव्य पार पाडायची आहेत, हा उपदेश आपल्याला ग्रहण केला पाहिजे आणि हा मनामध्ये ठेवून आपल्याला जीवन जगलं पाहिजे. आणि असा भक्त जो भगवंतांना समर्पित आहे, भगवंत त्याचे सारथी बनतात. आता कृष्णांच्याही षड ऐश्वर्यापैकी एक ऐश्वर्य त्यांचं त्याग आहे, सर्व काही आहे त्यांच्याकडे, पण त्यापासून ते अलिप्त आहेत, तरीही सर्वश्रेष्ठ आहेत बघा, भगवान आहेत. म्हणजे सारथी झाले ते तरी त्यांचे श्रेष्ठत्व कमी होत नाही, हे त्यांचं एक विशेष गुण आहे पिक्चर आहे आपल्या त्याच्यावर म्हणून. जुईला नाही कळत पुस्तक वगैरे, नको तिच्याकडे देत जाऊ, नको ती फाडू. हा, तर म्हणजे त्यांचं श्रेष्ठत्व कमी होत नाही. आपल्या भक्तांच्या वात्सल्यामुळे कृष्ण त्यांच्यासाठी, भक्तांवरील प्रेमामुळे सर्व काही करतात आणि कारण भक्तही भगवंतांच्यासाठी सर्व काही अर्पण करतात. तर भक्ताची म्हणजे भक्तावरील प्रेमामुळे, भक्तांच्या नावावरूनच कृष्णांची नावं आहेत बघा, पार्थ सारथी, देवकी नंदन, यशोदा नंदन, म्हणजे भक्तांवरचं प्रेम आहे ते. तर त्यामुळे भक्तांच्या नियंत्रणाखाली कृष्ण राहतात आणि या प्रेमामुळेच माता यशोदेकडून त्यांनी स्वतःला बांधून घेतलं, नाही तर साक्षात परमपुरुषोत्तम भगवान ते, त्यांना कोण बंधनात टाकणार. तर असं युद्धभूमीमध्ये हा अर्जुन रथ जेव्हा म्हणजे अर्जुनाचा रथ जेव्हा भगवंत चालवायचे, तेव्हा हा रथ डावीकडे न्या, उजवीकडे न्या, हे आता हे निर्देश द्यावे लागतील ना अर्जुनाला. मग तो काय करायचा, तिथे बोलायला तर वेळ नसायचा, तर पावलाचा स्पर्श त्यांच्या पाठीला करत असे. तर साक्षात भगवान, पण त्यांनी हे असं अचिंत्य वैराग्य आपल्या भक्तासाठी दाखवलं बघा. विचार करून बघा, आपल्याला कोणी पाय लावून असं सांगितलं तर आपण ऐकतो का. तर असे हे भगवंतांची एक एक अशी अचिंत्य अशा गोष्टी आहेत.
तर हे युद्ध खरं तर दुर्योधन आणि युधिष्ठिर यांच्यामध्ये झालं, पण अर्जुन त्याचे ज्येष्ठ बंधू युधिष्ठिराच्या बाजूने लढला. तसंच कृष्ण आणि अर्जुन हे युधिष्ठिराच्या बाजूने असल्याने युधिष्ठिर महाराजांचा विजय निश्चित होता. आणि युद्धामध्ये हा निर्णय होणार होता की हे सर्व राज्य आता कोणाला मिळणार. तर संजयने इथे आता भविष्यवाणी केली, निष्कर्ष सांगितला की सत्ता युधिष्ठिराच्या हातात जाईल. तर इथे ही भविष्यवाणी केली गेली की युद्धामध्ये विजय प्राप्त केल्यानंतर युधिष्ठिर महाराज उत्तरोत्तर समृद्धी करतील, कारण ते पुण्यात्मा होते, पवित्र आत्मा होते, नीतिवान होते, धर्मपरायण होते. आता हा भगवद्गीता हा दोन असा मित्रांमधील संवाद जरी असला तरी भगवंतांच्या मुखामधून आलेली ही अमृतवाणी आहे. जसं वेद आपण म्हणतो ना भगवंतांच्या निश्वासातून प्रगट झालेत, तसंच भगवद्गीतेचा हा ग्रंथ यासाठी म्हणजे शास्त्रामधला एक सर्वश्रेष्ठ ग्रंथ मानला जातो. मनुष्य जीवन कसं जगावं, तर कृष्णांचा भक्त बनून आपण जगलं पाहिजे. म्हणून मन्मना भव मद्भक्तो या श्लोकाचं सार आपण समजून घेतलं. कृष्ण भक्त बनून आपल्याला मनुष्य जीवन जगलं पाहिजे. सर्व धर्मांचं सार हेच आहे की कृष्णांची शरणागती आपल्याला घेतली पाहिजे, जे आपण 66व्या श्लोकामधून सर्व धर्मां परित्यज्य माम एकम शरणम व्रज. आणि हाच भगवद्गीतेचा अंतिम संदेश आहे की कृष्णांना शरण जा आणि त्यांना आत्मसमर्पण करा. तर इथे आता आपला हा अध्याय संपलेला आहे. भगवद्गीताचे योगशास्त्र म्हटलं जातं, तो समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला. जे ज्ञान मला माझ्या शिक्षकांकडून प्राप्त झालं होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न होता. ते करत असताना काही चूक झाली, त्रुटी राहिली असेल तर कृपया क्षमा असावी. भगवद्गीतेचा अभ्यास आपण सतत करायचा, जन्मजन्मांतर करायचा असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण कधी थांबत नाही. पुढचा श्लोक म्हणून आपण मग आता याला विराम देऊया. आणि सर्वजण तुम्ही कृष्ण भावनेशी जोडून घेतलेलंच आहे. या मार्गामध्ये सर्वांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहावं, सर्वांवरती कृष्णांची कृपा आहे ती वृद्धिंगत होत राहावं, हीच कृष्णचरणी प्रार्थना. आता मिनल माताजी पहिला श्लोक एकदा पहिला परत श्लोक म्हणता. म्हणते त्याच्या आधी हा. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे मोक्ष संन्यास योगो नाम अष्टादशोऽध्यायः. आणि आता परत सुरुवात आपण नवीन करतो ती ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ प्रथमोऽध्यायः. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप धन्यवाद. तर इथे रेकॉर्डिंग मी थांबवते आणि मग काही आपल्याला शंका असतील कोणाला तर आपण त्या घेऊ.